पेडणे महामार्गाचेर अपघात जावपाचे प्रमाण वाडल्यात। रस्त्याचे रुंदीकरणाचे काम तशेंच नाकात थंय फ्लायओव्हर बांदप तशेंच रस्त्याच्या चुकीच्या नियोजनाक लागून अपघाताचे प्रमाण वाडल्यात असो आरोप वासुदेव देशप्रभू हांणी केला। जाल्यार ह्या रस्त्यार सिंधुदुर्ग तशेंच पेडण्याच्या कितल्याशाच लोकांचे अपघातान जीव गेल्यात असो आरोप महादेव गवंडी हांणी केला। पेडणे पत्रादेवी ते पणजी हो राष्ट्रीय महामार्ग सागर महामार्गाच्या वतीन रुंदीकरण जायत आसा। अपरिपक्व नियोजन, ज्या जाग्यार उड्डाण पूल जाय थंयसर उड्डाण पूल ना आणि ज्या जाग्यार उड्डाण पूल नाकत त्या जाग्यार उड्डाण पूल अशी व्यवस्था करून ठेवलेली आसा। लेवलिंग बरोबर करूंक ना, कर्व्स बरोबर काडूंक ना, डिझायन बरोबर ना, स्थानिक नेतृत्व त्याचेर कधी उच्चार करना ना की बाबा काय करूचा आणि कसा करूचा, सर्विस रोड बरोबर ना। आणि अशा परिस्थितीत म्हाका तरी दिसता प्रत्येक दिसा ॲक्सिडेंट हो जातलो म्हणजे जातलो। हेचा कारण काय? एक, डिझाईन बरोबर ना, नंबर 2 लेवलिंग करूंक ना, आणि नंबर 3 जर प्रत्येक दिसा लेन जर बदलीत रावले, एक दीस ह्या वाटेन ट्रॅफिक तर दुसरे दीस त्या वाटेन ट्रॅफिक जाल्यार हे ॲक्सिडेंट हे जायत रावतले। महिने आम्ही या रस्त्याची दुर्दशा पाहतो आणि ही पाहत असताना या रस्त्यावर पेडणे तालुक्यातील आणि गोमंतकीय जनतेचे आणि सिंधुदुर्गातील लोकांचे अनेकाचे बळी गेले। याला कारणीभूत सरकार आहे, त्याचबरोबर MUR जी कंपनी आहे रस्ता बांधकाम हे सरकारी जावय असल्या कारणाने या ठेकेदारावर या कंत्राटदारावर सरकारचा कुठल्याही प्रकारे अंकुश नसल्याचे परवाच्या दिवशी या ठिकाणी आम्ही जे उभे आहोत त्या ठिकाणी एक कुठल्याही त्याचं काही हे नसताना तो मनुष्य शिवोली येथील नागरिक इथं मृत्युमुखी पडला आणि भर कंटेनर त्याच्यावर घालून त्याला चिरडला गेला। कालच परत एकदा मालपे रेल्वे स्थानका शेजारी राष्ट्रीय महामार्गावर एक ट्रकची धडक बस थांबा झाल्या कारणाने मागून येऊन धडक दुसऱ्या ट्रकला दिल्याने तिथं ट्रकची हानी झाली। असे वारंवार अपघात गेली अनेक महिने इथं होत आहेत, मात्र सरकारी यंत्रणा पूर्णपणे कुचकामी